रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे। आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला 5 वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लाउज डिझाइन दाखवणार आहे, त्या देखील एकदम सिंपल गळ्यांमध्ये। जर का तुम्हाला फक्त ब्लाउज शिवता येत आहेत, डिझाइन तुम्हाला जमत नाही, डिझाइन करायला तुम्हाला अवघड जात आहेत, तर मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे। कारण मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला एकदम सिंपल म्हणजेच गोल गळ्याच्या ब्लाउजवरती कशा पद्धतीने आपण डिझाइन बनवू शकतो, तसंच पान आकारच्या गळ्यावरती आपण कशा पद्धतीने डिझाइन बनवू शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवलेलं आहे। आणि आजच्या एकाच व्हिडिओत तुम्हाला 5 डिझाइन बघायला मिळणार आहेत। तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा। आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राइब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी। तर बघा, हे जे ब्लाउज आहे ते मी माझंच शिवून घेतलेलं आहे। तर ह्या ब्लाउजचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। अगदी सविस्तर आणि सावकाश तुम्हाला डिझाइन बघायची असेल तर ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा। आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ज्या 5 डिझाइन दाखवते त्या 5ही डिझाइनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत। सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे। तुम्ही प्रत्येक व्हिडिओ अगदी सावकाश आणि हळूवारपणाने बघू शकता आणि तुम्ही देखील तशाच पद्धतीने डिझाइन करू शकता।
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद। असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा। आजच्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील आणि सोप्या वाटल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर का तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी। चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईन सोबत। धन्यवाद।